बाळा मामा म्हात्रेंच्या गोदामांवर एमआयडीसीएची कारवाई करण्यात येते. गोदाम व्यवसायातून 90,000 युवकांना रोजगार गेला. आपल्यावरील कारवाईच्या हालचाली हा राजकीय सूड असल्याचं बाळा मामा म्हात्रे आणि कपिल पाटील यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. बाळा मामा म्हात्रे यांची उमेदवारी जाहीर होताच म्हात्रेंच्या गोदामांवर एमएमआरडीए कडून कारवाईचा बडगा उगारला जाण्याची शक्यता. भिवंडी लोकसभेसाठी राष्ट्रपकडून सुरेश म्हात्रे उर्फ बाळा मामा यांची उमेदवारी गुरुवारी जाहीर करण्यात आली आहे. दोन अधिकारी सोनवणे साहेब कांबळे साहेब पोलीस फौज पाट्यासह आर्किओलॉजी वर्ल्ड या माझ्या प्रोजेक्टवर पोहोचले. अधिकारी वर्ग मोठ्या प्रमाणात आले होते आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला वरून खूप मोठा दबाव आहे, अर्थातच कपिल पाटील यांचाच दबाव आहे. मला कल्पना आहे की माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कपिल पाटलांच्या पायाखालची वारू ही सरकलेली आहे. आम्ही हायकोर्टातून देखील कुठल्याही प्रकारची कारवाई होऊ नये म्हणून स्टे देखील आणलेला आहे.